नमस्कार, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक चटपटीत असे क्रिस्पी बॉल्सची रेसिपी बघणार आहोत. हे बॉल्स आपण शिळा राहिलेल्या भातापासून बनवणार आहोत. जर आपला रात्रीचा भात शिल्लक राहिला तर सकाळी त्याचं काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यावेळेला आपण ह्या भातापासून हे बॉल्स तयार करू शकतो. किंवा अगदीच घरी बनवायचेच असतील तर आपण भात तयार करून झटपट असं हे बॉल्स बनवू शकतो. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. क्रिस्पी बॉल्स बनवण्यासाठी आपण इथे शिजवलेला तांदूळ घेतला आहे. एकदम मऊसर असा भात मी शिजवून घेतला आहे. तो आता हाताने मी मॅश करून घेते आहे. हाताऐवजी तुम्ही पावभाजी मॅशरने मॅश केला तरी चालेल, पण हाताने तो जास्त चांगला मऊ होईल म्हणून मी हातानेच मॅश करते आहे. एकदम चांगला मऊ करून घ्यायचा आहे जेणेकरून तो एकजीव होईल. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस ॲड करूयात. भात चांगला सॉफ्ट झाला आहे. सगळ्यात आधी याच्यामध्ये मी चिरलेला कांदा, एक अर्धा कांदा बारीक चिरलेला, त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना एकत्र कट करून टाकले मी. हे मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण स्पायसेस टाकणार आहे. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला पावडर टाकली आहे जेणेकरून आपल्याला चटपटीत पण येईल त्याला, आणि लसूण आणि आलं ठेचून घेतलं आहे. त्याची पेस्ट नाही घेतली आपण, क्रश करून घेतली जस्ट. चवीनुसार आता मीठ, अर्धा चमचा मीठ, कारण भाताला आपण शिजवताना मीठ टाकतो थोडंसं, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं कमी मीठ टाकले मी. आता याला बाइंडिंग येण्यासाठी मी एक बारीक छोटा चमचा तांदळाची पिठी घेतली आहे, आणि त्यानंतर अर्धा कप बारीक रवा. साधारण एक वाटी जर तुम्ही भात घेतला तर त्याला 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा आणखीन जास्त चांगला येणार आहे. 2 चमचे तेल. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर मी हाताने चमच्याने थोडंसं मिक्स करते आणि नंतर आता हाताने मी आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव करायचं आहे हे सगळे मसाले आणि भात. आता आपण याचे बॉल्स करून घेऊयात. तुम्हाला जसं हवा तसा शेप तुम्ही देऊ शकताय, गोल किंवा उबट. मी इथं सिलेंडर शेप असं उबट थोडंसं देते. तुम्ही गोल दिला तरी चालेल, काहीच हरकत नाही. सगळे बॉल ह्याचे मी आता असे करून घेते. तेल मी तापायला ठेवलंय, आपले बॉल तयार होईपर्यंत तेल पण तापून होत आहे. बॉल आपले इथे करून झाले. इथे मी तांदळाची पिठी घेतली आहे. तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं मी घोळून घेते. सगळे बॉल अगदी आपल्याला घोळून घ्यायचेत आणि नंतर तळायला घ्यायचे. ह्याची साईज छोटी असल्यामुळे आपण एकदम जास्तीचे तळू शकतो, म्हणून आधी पीठ वगैरे लावून घ्यायचं आणि नंतर एकदाच तळायला घ्यायचं. तेल आपले इथे तापले. आता आपण एक एक करून बॉल सोडूयात. नाश्त्यासाठी एकदम छान पर्याय आहे हा, किंवा टी टाईमसाठी पण स्नॅक म्हणून तुम्ही करू शकताय. पटकन होतो, जास्त वेळ पण नाही लागत, आणि साहित्य सगळं घरामध्ये अवेलेबल असतं त्यामुळं काही अडचण नाही. सुरुवातीला आपण गॅस थोडासा मोठा ठेवलाय. जर गॅस कमी असेल तर बॉल फुटतील. गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर 2 मिनिटात आपण लगेच गॅस कमी करायचा, आणि कमी गॅसवरती मंद याच्यावरती ह्याला आपण छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. लगे लगे पलटायचं नाही आहे, जस्ट हलवून घेते मी. तुम्ही बघू शकताय
एकदम क्रिस्पी अशी व्हायला लागले ते। छान असा कलर यायला लागलाय। मंद गॅसवरती तळल्यामुळे आतमध्ये पूर्ण पचला जातो तो बॉल आणि वरून पण क्रिस्पी होतोय, त्यामुळे पूर्ण वेळ कमी याच्यावरच तळायचे। कलर आपला छान आलाय, आता आपण सर्व करून घेऊयात। इथे मी टोमॅटो केचप बरोबर सर्व करते, तुम्ही पुदिन्याची चटणी बरोबर पण घेऊ शकताय, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकताय। नुसता खाल्ला तरी तो तेवढंच टेस्टी लागणार आहे। तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झाला आहे, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा बॉल आहे। कुरकुरीत असं झालं आहे, नक्की ट्राय करा। आजची आपली क्रिस्पी बॉलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा। चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तुम्हाला भेटूयात अशाच एका नवीन आणि युनिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा, धन्यवाद।